दुपारच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. प्रादेशिक मनोरुग्णालयात सुरक्षा रक्षकांचा दारू पार्टी करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वैद्यकीय अधीक्षकांनी बजावली कारणे दाखवा नोटीस. वाघाच्या अवयवांची तस्करी करणाऱ्या टोळीला अटक. दक्षिण उमरेड वनपरिक्षेत्राच्या पथकाची कारवाई. आणि नागपुरातील डागा रुग्णालयात रुग्ण बनून चोरी करणाऱ्या महिलेला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. 6 महिन्यांपासून करत होती चोरी. सविस्तर वृत्त. सरकारी कर्मचाऱ्यांच्या कचऱ्यात बऱ्याचदा दारूच्या रिकाम्या बाटल्या आढळतात. काही वर्षांपूर्वी जिल्हा परिषद इमारतीच्या गच्चीवर दारू पार्टीची घटना ही चर्चित होती. प्रादेशिक मनोरुग्णालयातही अशीच एक घटना समोर आली आहे. खरे तर सुरक्षा रक्षक दारू पीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानंतरच ही घटना उघडकीस आली. प्रादेशिक रुग्णालयात कर्तव्यावर असताना सुरक्षा रक्षकांनी दारू पार्टी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली होती. या प्रकरणी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर पुरुषोत्तम मडावी यांनी संबंधित रक्षक व कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. प्रादेशिक मनोरुग्णालयात बऱ्याचदा रुग्णांच्या मृत्यूसंबंधी चर्चा असते. यावेळी चर्चा रंगली ती सुरक्षा रक्षकांमुळे. सध्या रुग्णालयात सुमारे 500 महिला व पुरुष रुग्ण उपचार घेत आहेत. रुग्णालयातील वार्डकडे जाताना मुख्य प्रवेशद्वारावरच संरक्षक कक्ष आहे. या सुरक्षा रक्षकांची जबाबदारी वार्डामध्ये दाखल रुग्ण आणि कार्यरत कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची आहे. परवानगीशिवाय बाहेरील व्यक्ती प्रभागात येऊ शकत नाही. मात्र सुरक्षा रक्षकच मद्यधुंद अवस्थेत असतील तर सुरक्षा कशी राहणार, असा प्रश्न निर्माण झाला आहे. प्रादेशिक रुग्णालय 42 एकर परिसरात पसरलेले आहे. त्या तुलनेत केवळ 12 सुरक्षा रक्षक तैनात आहे. एका शिफ्टमध्ये 3 सुरक्षा रक्षक ड्युटीवर असतात. नागपूर प्रादेशिक वन विभागाच्या उमरेड दक्षिण वन परिक्षेत्राच्या पथकाने उमरेड बस स्थानकाजवळ सापळा रचून वाघाची नखे व दातांची विक्री करणाऱ्या 5 लोकांना अटक केली आहे. उमरेड शहराजवळ उमरेड करंडला अभयारण्य असल्यामुळे ही कारवाई महत्त्वपूर्ण समजल्या जाते. मिळालेल्या माहितीनुसार उमरेड बसस्थानकाजवळ वाघाच्या दातांची व अवयवांची विक्री होणार असल्याची माहिती नागपूर वनविभागाला गोपनीय सूत्रांकडून मिळाली होती. त्यानुसार दक्षिण उमरेड वनपरिक्षेत्राच्या पथकाने सापळा रचला व पहिले 3 आरोपींना अटक केली. त्यानंतर त्यांची सखोल चौकशी केली असता आणखी 2 आरोपींना ताब्यात घेतले. या आरोपींमध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील खडकळा येथील रहिवासी ताराचंद नेवारे, राजू कुळमेथे, वाढोना येथील दिनेश कुंभले, अजय भानारकर व पळसगाव सोनपूर येथील रहिवासी प्रेमचंद वाघाडे यांचा समावेश आहे. या 5ही आरोपींविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 विविध कलमानुसार गुन्हा नोंदविण्यात आला आहे. वाघांच्या अवयवांच्या तस्करी घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून या सर्व घटनांवरून स्पष्ट होतंय की विदर्भातील अनेक हात या तस्करींमध्ये गुंतले आहेत. भलेही वनविभागाला ही कारवाई म्हणजे मोठं यश असल्याचा भ्रम असेल, मात्र दिवसेंदिवस अशा घटनांमध्ये होत असलेली वाढ बघता याची पाळेमुळे किती खोलवर रुतलेली असावी याची कल्पना न केलेलीच बरी. चोरीचे कौशल्य इतरांच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी कामी तर येतं, पण पकडण्यात आल्यानंतर अडचण होते. डागा रुग्णालयात दररोज रुग्णांच्या गर्दीत उभी राहून चोरी करणाऱ्या महिलेला तहसील पोलिसांच्या DB पथकाने अटक केली.
चौकशीत तिने सांगितले की ती गेल्या 6 महिन्यांपासून चोरी करते आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार जसा एखादा रुग्ण रुग्णालयात उपचारासाठी जातो त्याचप्रमाणे जमादार वाडी बिनाकी मंगळवारी येथे राहणारी नेहा शेखर सोळंकी ही दररोज डागा रुग्णालयात जात होती. कधी महिलेची पर्स तर कधी मोबाईल चोरायची. आई आंबेनगर पारडी येथील रहिवासी रुपेंद्र साऊ हे पत्नीला रुग्णालयात घेऊन गेले तेव्हा त्यांना या दुष्ट कृत्याची माहिती मिळाली. चाचणी दरम्यान रुपेंद्रच्या पत्नीने तिची बॅग जवळच्या टेबलावर ठेवली. दरम्यान अज्ञात आरोपीने ती बॅग चोरून नेली. या प्रकरणी रुपेंद्र यांनी तहसील पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी पाळत ठेवून तपास सुरू केला. यामध्ये रुग्णांच्या गर्दीत नेहा संशयास्पदरित्या दिसली. कोठडीत अधिक चौकशी केली असता नेहाने सांगितले की ते गेल्या 6 महिन्यांपासून चोरीचे कृत्य करत होती. चोरीच्या पैशातून ती आपले शौक पूर्ण करत असे. पोलिसांनी तिच्या घराची झडती घेतली असता वेगवेगळ्या कंपनीचे 4 हँडबॅग आणि 5 मोबाईल जप्त करण्यात आले. पोलिसांनी 8 सिम कार्डही जप्त केले. नागपूर मंडळाच्या दक्षिण पूर्व मध्य रेल्वे इथे रेल्वे सुरक्षा दलाने 22 व 23 नोव्हेंबरला एका अभियानाअंतर्गत कारवाई करत 9 रेल्वे तिकीट दलालांना अटक केली. दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाद्वारे चालविण्यात आलेल्या या अभियानादरम्यान RPFने भंडाऱ्यात 2, गोंदिया इथे 2, डोंगरगडमध्ये 1, राजनांदगावमध्ये 1, छिंदवाडा इथे 1 व नैनपूर इथून 2 असे एकूण 9 गुन्हे दाखल केले. या सर्व 9 दलालांवर रेल्वे अधिनियम कलम 143 अंतर्गत कारवाई करण्यात आली. या कारवाईत आगामी प्रवास तिकीट 7 व पूर्व यात्रा तिकीट 103 एकूण 1,47,977 रुपयांची तिकिटे जप्त करण्यात आली. यासोबतच अवैधरित्या तिकीट तयार करणारी कॉम्प्युटर सिस्टीम, लॅपटॉप व मोबाईलही जप्त करण्यात आले. सर्व 9 आरोपींना रेल्वे न्यायालयात सादर करण्यात आले असून अधिकारी पंकज चुग यांनी प्रवाशांना काउंटर किंवा अधिकृत एजंटद्वारेच तिकीट खरेदी करण्याचे आवाहन केले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या कसरगट्टा बेटच्या कवीट बोली येथे शेतात कापूस वेचायला गेलेल्या महिलेवर वाघाने हल्ला केला. या हल्लेत महिलेचा मृत्यू झाला असून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना बुधवारी दुपारी 2 वाजेदरम्यान घडली. येथील रहिवासी बेबी हनुमान धोडरे कवीट बोली येथील गंगाराम मोहन धोडरे यांच्या शेतात कापूस वेचायला गेल्या होत्या. तेवढ्यात अचानक वाघाने बेबी यांच्यावर हल्ला केला. या घटनेची माहिती वन अधिकाऱ्यांना दिली असता ते घटनास्थळी पोहोचले. मागील 4 दिवसात ही दुसरी घटना असून 4 दिवसांपूर्वी ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प इथे महिला वनरक्षक स्वाती ढुमणे यांच्यावर माया नावाच्या वाघिणीने हल्ला केला होता. त्यात स्वातीचा मृत्यू झाला. वाघ हल्ल्याच्या या सतत होणाऱ्या घटनेमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सांगण्यात येत आहे की गावाजवळील जंगली झाडाझुडपात वाघांचा मुक्त संचार वाढला असून आजूबाजूच्या परिसरातील लोकांवर हे वाघ हल्ला करतात. या मुक्त संचार करणाऱ्या वाघांचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील ग्रामीण लोकांनी केली आहे. वेळ झाली का छोट्याशा ब्रेकची. भेटूया ब्रेक नंतर. लव यू दीपिका. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 1 degree 3 job opportunities. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब. फ्लाईव्हील एविएशन अकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटक बँक, नागपूर. ब्रेक नंतर आपले स्वागत आहे. मौदा पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या वडोदा इथे कार चालकाचा कारच्या वेगावरील ताबा सुटल्यामुळे कार उलटून अपघात झाला. या अपघातात कार चालकाचा मृत्यू झाला असून कारमध्ये बसलेले इतर 2 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाठोडा निवासी घनश्याम शंकरभाई पटेल असे कार अपघातात मृत्यू झालेल्या इसमाचं नाव असून अनिल जयंतीभाई पटेल राहणार इतवारी नागपूर व शशिकांत भिकूबाई पटेल छापरूनगर नागपूर असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. घटनेच्या दिवशी हे तिघेही कारने मौद्याला जात होते.
घनश्याम पटेल त्यावेळी कार चालवत होते. दरम्यान वडोद्याजवळ पोहोचल्यानंतर कार चालकाचं आपल्या कारवरून नियंत्रण सुटलं व कारने पलटी घेतली. यात कार चालक घनश्याम पटेल यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर अनिल व शशिकांत दोघेही गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच मौदा पोलिसांनी घटनास्थळावर पोहोचून जखमींना उपचारांकरिता रुग्णालयात पाठवले, तर मृतक घनश्याम यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रवाना केला. या प्रकरणी मौदा पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपासास सुरुवात केली आहे. काटोल पारडसिंगा रस्त्यावर केलेल्या कारवाईत काटोल पोलिसांनी अवैध वाळू वाहतूक करणारे दोन टिप्पर पकडून 4 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी टिप्पर व वाळूसह एकूण 36,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार काटोल संकुलातून पारडसिंगा जलालखेडा वरुड मार्गे येथून अमरावतीच्या दिशेने वाळूची वाहतूक केली जाते. काटोल पोलिसांना गस्ती दरम्यान वाळूची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. पोलिसांनी दोन्ही टिप्पर थांबवून त्यांची झडती घेतली असता दोन्ही टिप्परमध्ये वाळू दिसून आली. पोलिसांनी कागदपत्रांची तपासणी केली असता सदर वाळू अवैध नेल्याचे स्पष्ट होताच पोलिसांनी वाळूसह दोन्ही टिप्पर जप्त केले. पोलिसांनी टिप्पर चालक ओमेश्वर गणपत खंडाते, टिप्पर मालक ज्ञानेश्वर उर्फ नितेश पुरुषोत्तम बांबल व इतर टिप्पर चालक आशिष दुधराम शेंडे ITI काटोलजवळ आणि टिप्पर मालक प्रमोद गुलाब ठोंबरे यांना ताब्यात घेतले. या कारवाईत 36 लाख रुपये किमतीचे 2 टिप्पर आणि 60,000 रुपये किमतीचे 12 ब्रास वाळू असा एकूण 36,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नागपूर बडनेरा मार्गावरील दहेगाव रेल्वे स्थानकाजवळ एक टँकर रेल्वे फाटकावर आदळल्याने रेल्वे मार्गाची मुख्य केबल तुटली, त्यामुळे अप आणि डाऊन रेल्वे मार्गावरील गाड्यांचे संचालन सुमारे 3 तास ठप्प झाले होते. वर्धा, पुलगाव, बडनेरासह बाकी स्थानकांवर सुपरफास्ट गाड्या आणि मालगाड्या थांबवण्यात आल्या. मिळालेल्या माहितीनुसार वर्धा पुलगाव रेल्वे मार्गावर असलेल्या दहेगाव स्थानकावर नायरा एनर्जीचा ऑइल डेपो आहे. येथे दररोज पेट्रोल डिझेल भरण्यासाठी टँकर मोठ्या प्रमाणात येतात. कंपनीत जाण्यासाठी टँकरनं रेल्वे लाईनचे फाटक ओलांडून जावे लागते. ट्रेन आल्यावर रेल्वे फाटक बंद असते. बुधवारी दुपारी 1 दरम्यान ट्रेनची यायची वेळ असल्याने फाटक बंद करण्यात आले. रेल्वेचे फाटक बंद असल्याने टँकरच्या रांगा लागल्या होत्या. ट्रेन पुढे गेल्यावर गेटमॅनने फाटक उघडले, पण गेट पूर्णपणे उघडता आले नाही. दरम्यान टँकरचा चालक विठ्ठल मोरे हा नायरा एनर्जीकडे जाण्यासाठी निघाला, मात्र गेटचा काही भाग सखल असल्याने तो टँकरला धडकला, त्यामुळे फाटकाचा काही भाग तुटून रेल्वेच्या मुख्य मार्गावर आदळला. त्यामुळे हाय व्होल्टेज लाईनची केबल तुटली. इतर टँकरही रेल्वे गेटजवळ उभे होते. कंपनीचे मुख्य गेट फाटकाला जोडून असल्याने रेल्वेची मुख्य केबल तुटल्यानंतर मोठी गर्दी झाली होती. टँकरना तातडीने थांबविण्यात आले. गेटमॅनने तात्काळ दहेगाव व वर्धा रेल्वे स्थानकाच्या स्टेशन मास्टरला कळवले. त्यानंतर नागपूर DRM कार्यालयालाही माहिती देण्यात आली. यानंतर वर्धा, पुलगाव, बडनेरा आदी स्थानकावर गाड्या थांबविण्याच्या सूचना देण्यात आल्या. पोलिसांची रात्रीची नियमित गस्त सुरू असतानाही चोरीच्या घटनांमध्ये काही घट झाल्याचं दिसून येत नाहीये. मंगळवारी रात्री सक्करदारा पोलीस ठाण्यांतर्गत येणाऱ्या परिसरात 3 आरोपींनी एका युवक व युवतीला लुटण्याचा प्रयत्न केला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार विश्वशांतीनगर इथे राहणारी तनुश्री शैलेश रामटेके व रोहित कोंडलवार रात्री आपल्या गाडीने घरी जात असताना त्यांच्या मागे 3 आरोपी लागले. आरोपींनी त्यांना थांबवून गलिच्छ शिव्या दिल्या व रोहितचा मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला. रोहितने त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्याला मारहाण करण्यास सुरुवात केली. एका आरोपीने तर रोहितच्या मानेवर चाकूने वार करून त्याला जखमी केले. या सर्व प्रकारामुळे तनुश्री घाबरली व तिने मोठमोठ्याने ओरडण्यास सुरुवात केली, त्यामुळे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. सक्करदरा पोलिसांनी आरोपींविरुद्ध लुटीचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कार्याला सुरुवात केली आहे. तर आता VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.